वर्तमान काळामध्ये शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ होत नाही हे दिसून येत आहे. याचे प्रमुख कारण रासायनिक खतांचा अतिवापर हे दिसून येत आहे. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीतील सेंद्रिय कण कमी होत आहे व त्यामुळे जमिनीची पाणी साठवून ठेवण्याची कॅपॅसिटी कमी होत आहे. रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळे शेतकरी वर्गास आर्थिक अडचणीचे ठरत आहे. यासाठी पर्याय म्हणून पाटील शेतकरी उद्योग समूह ऊस शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय व रासायनिक यांच्या संयोगाने तयार केलेले केन बूस्टर हे उत्पादन घेऊन आलेले आहे. केन बूस्टर हे रासायनिक व सेंद्रिय घटक यांचे संयोगी द्रावण इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन ऑफ स्टँडर्डने प्रमाणित केलेले आहे. केन बूस्टरमध्ये अतिरिक्त कार्बोहायड्रेटचा वापर केलेला आहे, त्यामुळे ऊसाच्या पानांमध्ये प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया गतीने होण्यास सहकार्य होते. प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया गतीने होत असल्यामुळे ऊसाच्या पानांची लांबी व जाडी यांच्यामध्ये लक्षणीय वाढ होते व पर्यायाने ऊसाची काळोखी वाढते. प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया गतीने होत असल्यामुळे जमिनीमधील सेंद्रिय व रासायनिक खतांचा पूर्ण वापर होतो व त्यामुळे ऊसाच्या पेऱ्यांची संख्या व लांबी तसेच जाडी यामध्ये वाढ दिसून येते. केन बूस्टरचा वापर केल्यामुळे 20% ते 30% ऊस उत्पादनामध्ये वाढ होण्यास सहकार्य होते. आता आपण केन बूस्टर हे कसे वापरायचे याबद्दल माहिती घेऊ. केन बूस्टर हे 1 लिटरचे द्रावण असून त्याचा वापर 50 दिवसांवरील ऊसासाठी करायचा आहे. केन बूस्टर हे 1 एकर क्षेत्रासाठी 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारणी असे वापरायचे आहे. त्याबद्दल सर्व माहिती पत्रकामध्ये नमूद केलेली आहे. केन बूस्टरच्या वापरानंतर पुढील 7 दिवसानंतर सकारात्मक बदल दिसण्यास सुरुवात होईल. केन बूस्टरचा वापर करताना जमिनीशी पुरेशी ओल राहील याची काळजी घ्यावी. केन बूस्टरचा वापर महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी करीत आहेत व त्यांना मोठ्या प्रमाणात लाभ उपलब्ध होत आहे.